हेलो एवरीवन, वेलकम बैक टू आवर चैनल। तो कैसे हैं आप सब लोग? आई होप यू ऑल आर वेल। सो डू यू नो वेयर वी आर गोइंग? आप में से बहुत ऐसे लोगों ने बोला था कि हम रशिया जा रहे हैं। नहीं यार, हम रशिया नहीं जा रहे हैं, हम वहाँ क्यों जाएंगे, हमारा वहाँ कौन है? सो वी आर गोइंग टू लैंड इन वेरी डिफरेंट कंट्री फॉर द वेरी फर्स्ट टाइम ऑफ द पब्लिक आई, एंड यस वी आर इंटरनेशनल नाउ। सो मुझे ये बताने में बहुत ज़्यादा खुशी हो रही है कि क्लास के बोर्ड्स पूछते हमने एयरप्लेन्स के विंडोज भी पूछना चालू कर दिया है। जस्ट किडिंग इट, क्योंकि I just wanted to tell you that कि public eye is international now। क्या आप ये जानने में दिलचस्पी रखते हो कि हम कहाँ गए थे? So अगर आपका आंसर नहीं है तब भी आपको सुनना पड़ेगा, क्योंकि the public eye is in Thailand। हाँ, आपने सही सुना, the public eye is in Thailand। It's going to be very exciting। We are going to take lots of interview, meet new people and ask them about our country, how their perspective towards our country, क्योंकि ये जानना भी बहुत ज़्यादा ज़रूरी होता है। एंड यस, हमें बहुत ज़्यादा प्राउड फील हो रहा है ये आपको बताते हुए कि वी आर इंटरनेशनल नाउ। ये बहुत बड़ी बात है एक्चुअली हमारे लिए। सो मैं अपनी पगपग कम करते हुए, यही समाप्त करते हुए आपको ले चलती हूँ सीधा थाईलैंड। एंड यस, नथिंग इज हिडन फ्रॉम द पब्लिक आई। गुड इवनिंग एंड वेलकम टू थाईलैंड। द पब्लिक आई एंड एक्वा टूरिज्म टुगेदर हैव कम टू थाईलैंड टू टेक द इंटरव्यूज ऑफ पीपल। टुडे वी आर गोइंग टू आस्क पीपल व्हाट डू दे थिंक अबाउट इंडिया, द टूरिज्म इन इंडिया, and have they ever been to India. So let's go and ask questions to people. Let's go. We've met really amazing people out here. My name is Ketan. Your name is? Natia. My name is Simon. So Natia and Simon, have you ever been to India or have you heard about India before? Actually, we have been to India just today because we were in a transit from our flight from Munich. And yeah, so we had 3 hours stop over in India. Okay, so have you heard about Indian food, Indian cuisine? Indian food? Yeah. We get got Indian food in the wagon, airplane, and it was very good. Not really the typical Indian food. We weren't the lucky ones to try the typical Indian food. Have you tried Indian food in Germany? Of course, yeah. We have great Indian restaurants. So, like, which is your favorite dish if you would like to share? Chicken masala. I like all the German Indian food. How do you find the Indian food? Is it spicy, sweet, or like it's perfect, like just different from European foods? It's different, and I especially like the spices in it. It's not really typical, so you always get to try something different. Some of the dishes are sweet, some of them are really spicy, and yeah, it's just interesting to try something different. Okay. And maybe one more question I want to ask. What are your views about India? What do you think about India? India is a country, so could you just share anything? It's a huge country. I think today we were 1.5 hours in the plane just flying over Delhi. And if you imagine that there are, I think, 20 million people living, it's like a quarter of the size of Germany. So it's amazing. You cannot really imagine how big it is. Thank you. Thank you so much, guys, for sharing time with us. And we hope you get to come to India very soon. Thank you very much. Okay, thank you. Danke. Danke. Thank you. थायलंडला अक्वेन टुरिझम सोबत फिरायला आले आहेत आणि आज आपण त्यांना त्यांचा एक्सपिरियन्स विचारूया। माझं नाव केतन आहे, वेलकम टू द पब्लिक आय। आणि आज मला तुम्हाला तुमचा एक्सपिरियन्स विचारायचा आहे की तुम्ही थायलंडमध्ये काय काय केलं आणि तुमचा अनुभव काय आहे। तर थायलंडमध्ये आम्ही सर्व मंदिरामध्ये गेलो, त्यानंतर बोटिंग केलं, बोटिंगमध्ये वन डे क्रूज हे केलं आणि खूप छान वाटलं। थायलंडमध्ये आम्हाला बीच आवडले, बीचवरच्या ऍक्टिव्हिटीज आवडल्या। गोल्डन टेम्पल, गौतम बुद्धाची 5,500 किलो गोल्डनची मूर्ती खूप आवडली। क्रूजवरची पार्टी आवडली, ती आपुलकीनी आणि प्रेमाने बोलणारी माणसं आवडली। इतर स्वच्छ मोठे रस्ते आणि चकचकीत गाड्या, त्या पण खूप आवडल्या। आणि आकाशने केलेली मॅनेजमेंट आवडली। आणि भारतात गेल्यावर आम्ही लोकांना सांगू, रोजच्या जेवणातून रिलॅक्स होण्यासाठी थायलंड ट्रिप आवश्यक आहे। थँक्यू सो मच। भारताच्या बाहेर आलं की आपल्याला युजली जेवणाचा थोडासा अडचणी येते, तर तुम्हाला काय अडचणी आल्या आणि तुम्ही त्याला कसं फेस केलं? आम्हाला म्हणजे पर्टिक्युलर इंडियन जेवण नसल्यामुळे थोडस प्रॉब्लेम झालाय, पण आम्ही इंडियन जेवण भरपूर ठिकाणी मिळते इकडे, असं काही नाही, त्यामुळे थोडस प्रॉब्लेम नाही आला। पण थाई जेवण तो चांगलं होतं। नंतर ते 2-3 वेळा घेतलं आम्ही, ते पण आवडलं। तुम्हाला इथलं सगळ्यात आवडलेलं ठिकाण कुठलं? टेम्पल आवडलं, गोल्डनचं ते पॅलेस आवडला, क्रूज पार्टी आवडली, जेवण खूप छान होतं तिथलं, एन्जॉय केला। अरुण टेम्पल पण आवडलं, बाकी इथली माणसंही छान आहे, सगळं छानच आहे। टुडे वी आर अयोध्या, वी हॅव अ व्हेरी इंटेलिजंट अँड ब्युटिफुल
wonderful person, Sun, with us. And I am going to ask a few questions to Sun about Ayodhya. So could you just tell me Ayodhya? Ayodhya, it's an ancient kingdom, right? Since 1350 until 1767, overrun by Burma Empire. So when everything overrun, everything abandoned, and where you see, they all restore from donation, because this is another sacred monument. Chaya Mongkon Monument behind you. It means the glory of victory, right? 1592, after King Ayodhya lead army and free Ayodhya from slave. It's all about Ayodhya. In India, we have Ayodhya. Here, we have Ayodhya. So, could you tell me any similarity or anything, what do you feel? Ayodhya from Ayodhya, the birth of Ram. See, most of Thailand or Buddhists in Thailand, the roots, they're all from India and they're all from Ramayana, Indian myth. So Indian myth, Ramayana, it's become the king name, Vishnu reincarnation to be a king, Ram. So king as a living god. We still continue Ayodhya or Ayodhya. It's a roots, it's a good connection. Even though today India government right collect the river water from three river of Ayodhya, Lopburi Pasak Chaupaya is the main river covering Ayodhya. Ayodhya, and then some soil on Ayodhya to make a temple, a Hindu temple. It's a good connection and it's good for Thailand and Indian people. It's a great pleasure that, during building the Ayodhya temple, the soil and the water has been taken from here. And that is how this world is connected together. Yes. Okay, thank you so much for sharing this information. Thank you so much. Thank you so much. Thank you. Hello everyone, and today we are concluding our trip to Thailand. It's been a beautiful trip and aaj aplya sobat Varade family ahet. Apan tanna tancha Thailand cha experience baddal vicharnar ahe ani tancha kadun janun ghetnar ahe ki Aquin Tourism sobat tancha experience kasa hota. Mala vicharayche ki tumchi hi first trip ahe Thailand la, tumhi kasa enjoy kela ani tumcha anubhav kasa hota? Sarvapratham mhanje Aquin Tourism jo ahe yanni ja chhota chhota goshti ja sangitlya, mhanje je kapde kontya have, kontya vastu bag madhe thevaycha, kontya vastu mothya bag madhe thevaycha, त्याच्यानंतर जे आपल्याला काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे, जे काय गोष्टी चुकू शकतात, काय गोष्टी आपण करायला पाहिजे, तर ह्या मायनट गोष्टी ज्या आहेत त्यांनी खूप सुंदर रीतीने कव्हर केल्या. म्हणजे जरी त्यांची ही पहिली ट्रिप असेल असं वाटलं नाही, कारण काय त्या लोक फक्त वरवर काम करतात, जे तळापर्यंत कुणी जाण्याचा तसा विचार करत नाही. परंतु Aquin आणि जे विन्सेंट जरी तो समजा फ्रेंच असेल तरी पण, म्हणजे त्यांनी आता इथं ज्यावेळेस आपण एअरपोर्टला आलो तर जे आमच्या दोन फॅमिली आहेत, वराडे आणि मामिले फॅमिलीसाठी त्यांनी ट्रॉली आणून दिली, बॅगची ट्रॉली आणून दिली. तर कसं आहे का या छोट्या गोष्टी ऍक्च्युली माणसाला फार लागून जातात, तर तो अनुभव म्हणजे जे खूप म्हणजे खूप असा हृदयस्पर्शी अनुभव. थँक्यू सो मच सर. मॅम, तुम्हाला इथे आवडलेलं ठिकाण कुठे? स्लीपिंग बुद्धा, व्हेरी नाईस. और बुद्धाज कल्चर, क्लीन सिटी, और Aquin Tourism सपोर्टिव्ह, इतका छान सपोर्ट दिला त्याने आम्हाला बारीक सारी गोष्टी मिळत, त्यामुळे खूप सुंदर वाटलं. नाही की आपली पहिली ट्रिप आहे ही फॉरेनची, एकदम मस्त, व्हेरी नाईस. भारतापेक्षा थायलंड वेगळं कसं आहे? भारतापेक्षा थायलंड म्हणजे जे काय सिमिलर आहे त्याचा आपण पहिल्यांदा विचार करू. सिमिलर असं आहे जे आपण म्हणतो की अयोध्येमध्ये आता राम झालेला आहे, तर प्रत्येक भारतीयामध्ये राम आलेला आहे. राम असेल तर जीवनामध्ये अर्थ आहे, पण हा राम फक्त भारतीयांमध्ये न सीमित राहता तो थायलंडमध्ये सुद्धा आला. आणि आपलं हिंदू कल्चर जे आहे, हिंदू कल्चर थायलंडमध्ये आहे. अजून जे राजा जे आहेत, या राजांना रामावण टिपोर असे त्यांचे नावं दिलेले आहेत. तर वरुड असतं, म्हणजे अरुण असेल, वरुड असेल, तर ही जी गोष्ट जी आहे, ही गोष्ट जेव्हा थायलंडमध्ये पाहायला मिळाली, त्यावेळेस पाहायला खूप आनंद वाटला. जे आपलं भारतीयांचं कल्चर हे फक्त भारताच्या सीमेपुरतं मर्यादित न राहता हे बाहेर देखील आहे, आणि लोक आज त्याला मानतात. म्हणजे समजा की आज हॉटेलमध्ये गेल्यानंतर जे एक हिंदू मुलगी मिळाली आणि तिने पण सांगितलं की आम्ही सकाळी 3 वेळा ओम म्हणतो, तर गोष्ट छोटी आहे. पण म्हणजे समजा की एवढ्या माईल बाहेर आल्यानंतर कोणी समजा ओम म्हणतोय किंवा हिंदू बद्दल त्यांना अभिमान वाटतो, तर हा हिंदू संस्कृती फक्त जगामध्ये व्हावी अशी माझी फार मोठी इच्छा आहे. ओके, थँक्यू सो मच. मॅम, तुम्हाला इथल्या जेवणाबद्दल तुम्ही काय सांगताल? तुमचा एक्सपिरियन्स कसा होता? भारताच्या बाहेर आल्यावर इंडियन जेवण मिळत नाही, तुम्हाला काय तुम्ही एन्जॉय केलं? इंडियन जेवण मिळत नाही मान्य, पण इंडियन मिळालं पण थाय पण छान होतं, काही काही ठिकाणी व्हेजिटेरियन्स मिळाले बेस्ट. लास्ट क्वेश्चन आहे की तुमचा Aquin Tourism सोबत एक्सपिरियन्स कसा होता? Aquin Tourism बरोबर एक्सपिरियन्स खूप म्हणजे खूपच छान होता. की म्हणजे जे समजा की असं आहे की जे छोटे छोटे आज आपण ज्याला म्हणतो की स्टार्टअप आहे, तर हे तरुण मुलं आज याच्यामध्ये उतरले आहेत आणि आपण त्यांना सपोर्ट जर केला तर असे भरपूर स्टार्टअप जे तयार होतील. तर आज येत ना हे खूप छान आहे, कारण त्यांनी पण म्हणजे समजा की सण एवढे 10 लोकांना घेऊन येणं, त्याच्यानंतर त्यांचं पूर्ण मॅनेज करणं, सगळ्या गोष्टी सांग
सांगणं तर हा एक वेगळा प्रेशर असतो. कारण काय ते आपल्या घरापासून आपण खूप करोडो मैल लांब मारत असतो आणि आल्यानंतर जे अगदी छोटी छोटी गोष्ट सुद्धा माणसाला खूप पॅनिक करते. माझं बॅगेच लॉक जे आहे ते लॉक होऊन गेलं तर मला असं वाटलं की आता पासपोर्ट वगैरे सगळं आतमध्ये आहे तर माणसाला नंतर जे पहिल्यांदा निगेटिव्ह विचार जास्त येतात तर तो सुद्धा म्हणजे जे नाकाशने दोन मिनिटांमध्ये तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. म्हणजे प्रॉब्लेम छोटा आहे का मोठा आहे हे वाटत नाही पण आपल्याला कम्फर्ट वाटणं हे खूप मोठी गोष्ट आहे. त्याने लगेच तो जे लॉक जे डिलॉक करून त्याने मला ते ओपन करून दिलं. तर माझ्या मनामध्ये इतक्या नकारात्मक भावना पर्यंत आल्या की आपल्याला कुठे बॅग उडावं लागेल का, जावं लागेल का, पासपोर्ट आतमध्ये राहील का, नंतर जे मे बी कोणी समजा हाऊस केली बॅग ओपन केली का, काही मिसचीफ झालं का, अशा 100 गोष्टी असतात. त्या सगळ्या गोष्टी 2 सेकंदामध्ये आकाशने सगळ्या त्या कॉल करून टाकल्या. त्या खूपच म्हणजे खूपच खूपच छान वाटलं. थँक्यू सो मच सर आणि मॅम तुमचा एक्सपिरियन्स शेअर केल्याबद्दल आणि होप की तुम्ही असे चांगले चांगले एक्सपिरियन्स घ्या फ्युचरमध्ये ॲक्वेंट टुरिझम सोबत. थँक्यू सो मच. द पब्लिक आय द पब्लिक. थँक्यू.